आज आपण बनवणार आहोत लसूणी पालक पनीर। एकदम ढाब्यावरती मिळतं तशीच ढाब्यासारखी लसूणी पालक पनीर एकदम मस्त गरमागरम असं या थंडीमध्ये लसूणी पालक पनीर खूप चविष्ट लागतात। पोळी बरोबर किंवा नान बरोबर तुम्ही ही पालक पनीर खाऊ शकता किंवा भाताबरोबर पण जबरदस्त चविष्ट लागतं ही लसूणी पालक पनीर। बनवू पण एकदम सोपं, अगदी सोप्या भाषेत मी तुमका अगदी कसा बनवायचा ते सांगणार आहे। स्टेप बाय स्टेप आपण ही लसूणी पालक पनीर बनवणार आहोत। खूप चविष्ट लागता। नेहमी ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये जाणं जमत नाही, तर अशा वेळेस आपण ह्या रेस्टॉरंटमधले रेसिपी वगैरे आपण मी घरच्या घरी कसे बनवायचे होते दाखवणार आहे। तर आधी पहिला आपण एक जुडी पालक घेतलेलो। पालक मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेला 2-3 वेळा पाण्यात आणि नितळत ठेवलेला आहे चाळणीवर। आणि दुसऱ्या साईडला कढईमध्ये पाणी गरम करत ठेवला होता। पाणी चांगला गरम झाला की यामध्ये घालूया पालक। पालक चांगला गरम पाण्यामध्ये घालायचा आणि चांगलं शिजवून घ्यायचो। आणि याच्यात मी घालते 3 हिरव्या मिरच्या। आता तिखट तुमका किती आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घाला। तर एका जुडीसाठी मी 3 मिरच्या घातलेल्या आहेत। आता ढाकून आपण 1-2 मिनटं चांगला शिजवून घेऊया। फक्त बघा आता थोडंसं वाफ इलेली आहे, 2 मिनटांनी मस्त असं पालक छान असं उकळत आणि शिजवून येत। तर 2 मिनटानंतर बघूया, बघा मस्त असं पालकात उकळी इलेली आहे। आणि यापेक्षा पण जास्त आपण शिजवूचं नाही तर पालकाचा कलर बदली होईल आणि चव पण बिघडत। म्हणून आता लगेचच आपण हे 2 मिनटांनी पाण्यातून काढून घ्यायचा। मी हे करते, गॅस बंद आणि हे पालका काढून घेऊया आपण। आणि तर दुसऱ्या साईड का तयारी करून ठेवायची। एका बाउलमध्ये किंवा भांड्यात, दुसऱ्या भांड्यात पाणी घ्यायचा। तर बघा साधा पाणी घेतल्याने त्याच्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून ठेवायचे। बर्फ घालायचं म्हणजे कसा पालक लगेच घातला की थंड होता, म्हणजे त्याची जी शिजण्याची कुकिंग प्रोसेस असते ना ती बंद होता आणि पालकाचा कलर तसंच मस्त हिरवगार राहता। म्हणून लगेच बर्फाच्या पाण्यात घालायचं आणि बर्फाच्या पाण्यातून पण आपण 1-2 मिनटंच ठेवायचं, जास्त वेळ नाही। आणि बर्फाच्या पाण्यातून पण आपण लगेच काढून घेऊया आणि यातून घालूया डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात। तर मिक्सरच्या भांड्यात सगळं पालक घालून घ्यायचं आणि पाणी अजिबात नाही घालायचं आणि असंच बारीक वाटून घ्यायचा। बघा असं बारीक वाटून घेतलेला कलर बघा किती मस्त येलेला, एकदम हिरवगार असं कलर आपलं पालकाचं तसंच आहे। तर आता हे गॅसवर मी एक पॅन ठेवलं आणि त्याच्यामध्ये घातलेले 4 चमचे तेल घातले आणि अर्धा चमचा जिरा घातलेला, 4 छोटे चमचे तेल घातलेला आणि थोडा जिरा परतला गेला का याच्यामध्ये घालूया लसूण। तर 10 ते 12 लसूण पाकळ्या असे बारीक कापून घेतलेले आहेत, कारण आपण हे लसूणी पालक पनीर बनवत आहोत त्यामुळे थोडा लसूण जरा जास्तच घालायचा, त्याच्यामुळे छान चव येतात लसूणी पालक पनीर का। नावानुसारच आपण बनवत आहोत त्यामुळे लसूण त्याच्यात हवीच। आता लसूण थोडीशी परतली गेल्यानंतर एक कांदो असं मोठं बारीक कापून घेतलेलो तो घालून कांदो पण आपण चांगलं असं परतून घेऊया तेलामध्ये। थोडं लालसर असं व्हायसर कांदो परतून घेऊया। मी दाखवलेल्या रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनल का लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको। सोबतच बाजूक जी बेल आयकॉन असं ना घंटीसारखा त्याच्यावर पण प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतात। तर कांदो पण बघा मस्त आपलं परतलं गेलेलो, कांद्याचा कलर चेंज झालेला। तर या स्टेज का आपण याच्यामध्ये घालूया 1 चमचा बेसन। तर 1 छोटा चमचा बेसन घेतलेला, तर बेसन पण तेलात चांगला परतून घेऊया, म्हणजे बेसन व्यवस्थित भाजला जाईल आणि बेसनचा कच्चेपणा तो पूर्णपणे निघून जाईल। आता याच्यामध्ये तुम्ही म्हणशाल बेसन कशात, तर बेसन आपण याच्यासाठी घातलेला की बेसनमुळे ना ग्रेव्ही का कुठल्याही पण ग्रेव्ही का ना अशी छान अशी बाइंडिंग येतात। नाही तर काय व्हायचं माहिती आहे, पालक एकीकडे त्याच्यात आपण थोडाफार पाणी मिक्स केला तर ते एकीकडे असा न होऊ नये म्हणून ना असं त्याच्यामध्ये बेसन घातला की चांगलं असं सगळं मिळून येतं आणि व्यवस्थित बाइंडिंग येतात, त्याचा दाटसरपणा पण येतात ग्रेव्ही का। आणि त्यानंतर एक टोमॅटो घातलेलो बारीक कापून। आता कांदा, टोमॅटो आणि बेसन चांगला मिक्स करून परतून घेऊया आणि सोबतच घालूया 1 चमचा दही। दही ताजा ह्या आंबट दही घेऊ नको, ताजा दही घ्यायचा। आता दही घालून पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपल्या लसूणी पालक पनीरची टेस्ट जबरदस्त वाढवण्यासाठी आपण 1 चमचा बटर घातलेलो। बटरमुळे छान टेस्ट येतात लसूणी पालक पनीर का। या ऑप्शनल आप नाही घातलं तरी चालत, पण बटर घालून बघा खूप छान चव येतात। आता घातलेला अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा कसुरी मेथी थोडीशी हातावर कुस्करून अशी घ्यायची आणि ती घातलेली आहे। आता हे मसाले चांगले परतून घेऊया आपण।
मस्त असं बघा आताच कलर बघा किती छान असं मसाले परतलेले असं इलेलं तेल छान सुटलेला. तर आता घालूया आपण जो पालक उकडून ठेवलेलं होतं पेस्ट करून ती घालून घेऊया आणि परत मिक्स करून घेऊया. मस्त असं दिसतं बघा छान असा जबरदस्त टेस्टी होता या पालक पनीर लसुणी पालक पनीर. नेहमी आपणा ढाब्यावरती किंवा रेस्टॉरंटमध्ये जाणं शक्य नाही तर असं पालक पनीर तुम्ही घरी बनवा. तर आता हा मी 200 ग्रॅम ना पनीर थोडासा तेलामध्ये चांगला असं परतून घेऊन घातलेलं आणि चवीनुसार मीठ. आता एक जुडी पालकसाठी 200 ग्रॅम पनीर बस होता. तर तुमका जरा जास्त पनीर आवडत असेल तर थोडं जास्त घाला तुमच्या मर्जीनुसार. आणि आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून तर याच्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे आता कितपत तुमका ग्रेव्ही घट्ट आहे की पातळ आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करा. पण ही ग्रेव्ही थोडी घट्ट चांगली लागतं पालक पनीर म्हणून थोडंसंच पाणी मी घातलेलं आणि याच्यामध्ये बेसन घातलेलं त्यामुळे लगेचच ग्रेव्ही घट्ट होता. त्यामुळे जास्त पाणी घालू नका. तर मी अगदी थोडा पाव कप एवढंच पाणी घातलेला. तर मस्त असं आपलं लसुणी पालक पनीर बघा छान असा तयार झालेला. तर चांगलं अगदी उकळून घेऊया 2 मिनटं चांगलं उकळून ठेवायचा. म्हणजे पनीरमध्ये पण सगळे मसाले उतरतील छान असं टेस्ट पण येईल. तर आता पालक पनीर आपलं लसूणी मस्त असं परतून झालेला. ते का आपण वरतून फोडणी पण देऊची हा. हे बघा आता मस्त असं आपला पालक पनीर तयार झालेला. तर एका आता वरतून गरमागरम अशी फोडणी देऊया. तर त्यासाठी असा तडका पॅनमध्ये मी घेतलेला 1 चमचा तेल चांगलं गरम झालं की याच्यात घालूया लसूण. तर 5-6 लसणाचे पाकळे असे बारीक कापून घातलेले आहेत आणि आता गॅस बंद करूया आपण आणि याच्यामध्ये घालूया पाव चमचा एवढं लाल मिरची पावडर. त्यामुळे मस्त असं कलर येत वरसून. अगदी पाव चमच्यापेक्षा पण थोडीशीच घातलेली आहे लसूण फक्त मसाला लाल मिरची पावडर थोडंसंच घालायचं फक्त नावापुरतं. आणि वरसून मस्त अशी गरमागरम फोडणी द्यायची ह्या लसुणी पालक पनीरवरती. तर हे तयार झालेलं आपला लसुणी पालक पनीर जबरदस्त चविष्ट असा पोळीबरोबर किंवा नान रोटीबरोबर छान लागतात किंवा भाताबरोबर पण जबरदस्त चविष्ट लागतात. तर नक्की बनवा आणि माका कमेंट्समध्ये सांगू विसरू नको तुमका हे लसुणी पालक पनीर कसा वाटला. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनल का सबस्क्राईब करू पण विसरू नको. सोबतच बेल आयकॉन असतं त्याच्यावर क्लिक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण जरूर शेअर करा. म्हणजे ती लोकं पण बघतील आणि मस्त असे छान छान रेसिपीचा आनंद घेतील. आणि तुमका खयची रेसिपी बघू आवडत ते पण माका कमेंट्समध्ये जरूर सांगा. मी नक्की बनवून दाखवेन.